समस्या आहे, कुठल्या समस्यांना सामोरं जावं लागतं? भाजी मार्केट 2009 मध्ये हॉकर झोन आम्हाला देण्यात आलं. याच्या अगोदर आमचं भाजी मार्केट म्हणजे पूर्ण बाजारपेठेतच भाजी मार्केट होतं. रस्ता रुंदीकरणामध्ये भाजी मार्केट त्यांनी संपुष्टात आणलं. त्यानंतर आम्ही सतत संघर्ष करून भाजी मार्केटसाठी भांडत राहिलो. त्यानंतर भालचंद्र गोसावी 2009ला आणि राजेंद्र घोरपडे नगराध्यक्ष झाले. त्यांनी हा प्रश्न ताबडतोब हातात घेऊन आम्हाला 2009 मध्ये इथं भाजी मार्केट देण्याचा प्रस्ताव मांडला होता नगरपालिकेत. तर त्यांनी तो हॉकर झोन तयार केला. पण आम्ही त्या टायमाला प्रखर विरोध केला की बाबा आम्हाला भाजी मार्केट पाहिजे, आम्हाला हॉकर झोन नको आहे. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही काय हरकत नाही, ज्या दुकानदाराचे गाळे गेले असतील त्यांना 6x6चे तुम्ही गाळे तुमच्या खर्चाने तयार करून घ्या आणि बाकीच्यांनी पूर्ण जागेत इथं प्रस्ताव का. आम्ही बाहेर कुणालाही एकाही धंदेवाल्याला बाहेर बसू दिलं जाणार नाही. रस्त्यावर एकही तुम्हाला फेरीवाला दिसणार नाही. आम्ही 2 तारखेला हा मोर्चाचं आयोजन केलं होतं. विषय त्याच्यामध्ये विविध होते आणि त्यातले काही विषय मार्गी लागलेले आहेत. परंतु जो महत्त्वाचा आमचा जो मुद्दा होता तो मुद्दा असा होता की आठवडी बाजार बंद झाला पाहिजे आणि त्या संदर्भात जे योगेश गोडसे आहेत, जे मुख्य अधिकारी आहेत बदलापूरचे, त्यांची आमची मीटिंग झाली आणि त्यांनी लिखित स्वरूपात आम्हाला असं आश्वासन दिलं की जे आठवडी बाजार आहे त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं आम्ही त्यांना परमिशन दिलेली नाही, त्यांना कुठल्याही प्रकारचं त्यांना आम्ही परवानगी दिलेली नाही आणि ते जे काही बाजार आठवडी बाजार भरत आहेत ते बेकायदेशीर आहे. त्याच्यामुळे ह्याच्यावरती आम्ही कारवाई करू, निश्चितपणे तुम्ही काय मोर्चा काढू नका असं आम्हाला लिखित स्वरूपात त्यांनी दिलेलं आहे. आणि लिखित एखाद्या प्रशासनाच्या माध्यमातून जेव्हा लिखित आलं तर आपल्याला त्यांच्यावरती विश्वास ठेवणं हे अनिवार्य आहे, म्हणजे ती प्रोसेसच आहे. आणि त्यांनी लिखित दिल्यामुळे आम्हाला त्यांच्यावरती विश्वास बसला आणि म्हणून आम्ही काय केलं, जो 2 तारखेचा मोर्चा होता त्या 2 तारखेच्या मोर्चाचा आम्ही त्याला स्थगिती दिली, लिखित स्वरूपात दिली. परंतु आम्ही त्याच्यामध्ये कंडिशन ठेवली की जर का लिखित दिलेल्या या जे आश्वासन आहे त्याच्यावरती जर अंमलबजावणी झाली नाही तर आम्ही पुन्हा जो मोर्चा मोठ्या ताकदीने आणि तीव्रतेने करू. आणि त्या अनुषंगाने आम्ही पाहिलं की लिखित दिल्यानंतर पण बरेचसे जे काय त्यांनी आठवडी बाजार भरलेत आणि कारवाई केली नाही ते सर्व मी प्रिंटआउट पत्रकारांना दिलेले आहेत, त्याचे पुरावे दिलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि या आधारावरती तुम्ही पाहू शकता की जर का लिखित देऊन पण नगरपालिका जर हे करत नसेल, कारवाई करत नसेल तर निश्चितच ह्याच्या पाठीमागे एक तर मुख्य अधिकारी हे भ्रष्टाचाराने बरबटलेले आहेत. इथं असं स्पष्ट होतं त्यांना एकतर काय हप्ता भेटत असेल किंवा त्यांना आयदर नगरपालिकेच्या लोकांना असेल, अतिक्रमण डिपार्टमेंट असेल, पोलीस डिपार्टमेंट असेल, या सर्व लोकांना ज्यांची ही जबाबदारी होती ही कारवाई करायची त्यांच्यावरती दबाव आहे. तो मग तो राजकारणी लोकांचा दबाव असू शकतो, नगरसेवक असतील, आमदार असेल, नगराध्यक्ष असेल, आजी माझे जे काय असतील ते. त्यावेळेस वोटिंग आहे तर पब्लिक हा शब्द बोलणार आहे, ज्याचे ज्याचे हाल होत असतील ना ते तोंडावर बोलणार आहे. योगेश गोडसे मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, योगेश गोडसे मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, बीजेपी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद. योगेश गोडसेचं करायचं काय? खाली डोकं वर पाय, अरे योगेश गोडसेचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. योगेश गोडसे मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, अरे योगेश गोडसे मुर्दाबाद. मुर्दाबाद मुर्दाबाद. अरे शिंदे फडणवीसच्या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. शिंदे सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, अरे शिंदे सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, अरे बीजेपी सरकार मुर्दाबाद. मुर्दाबाद मुर्दाबाद. अरे जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची, अरे जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची, अरे दुकान आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे.